कॉम्बिनेशन म्हणजे मी फर्स्ट टाइम बघितलेलं आणि त्यांचा बॅकग्राऊंड जसा आहे पॉलिटिक्सवाला, तर मला असं वाटलेलं, म्हणजे मी वेगळा इमॅजिन केलेलं त्यांना, बट तसं नाही आहे. जेव्हा आम्ही बोलायला लागलो या भेटलो त्याच्यानंतर कळलं की नाही, सॉर्टेड आहे, फ्रेंडली आहे. कशाला आम्ही बांधतोय तोरण, तारे लावतोय लाइटिंगला, कशाला आम्ही बांधतोय तोरण, तारे लावतोय लाइटिंगला, झगा मगा सारा करतोय मंडप, सोनेरी पताका शायनिंगला. लग्नाची बेडी जुळली हाय, लग्नाची बेडी जुळली हाय, आज हळद लावायची हाय, भावाची हळद हाय, मित्रा अजून कारण काय, भावाची हळद हाय, मित्रा अजून कारण काय सांग. मी भावेशची काकी. मी लग्न होऊन जेव्हा या घरात आली तेव्हा भावेश तिसरीमध्ये होता. लहानपणापासूनच त्याचा स्वभाव खूप प्रेमळ आहे, त्याला राजकारणाची खूप आवड आहे आणि हिनाचा पण स्वभाव खूप प्रेमळ आणि समजूतदार आहे. आज 18 वर्षांनी आमच्या घरात लग्न होतंय आणि एक सुशिक्षित मुलगी आमच्या घरात सून म्हणून येणार, याचा खूप सर्वांना आनंद आहे. त्या दोघांनी एकमेकांची रिस्पेक्ट करून एकमेकांना समजून घ्यावं. भावेश आणि हिना, तुम्हाला दोघांना माझ्याकडून पुढील मॅरिड लाईफसाठी खूप खूप शुभेच्छा. फर्स्ट कॉल आलेला तेव्हाच मला असं वाटलं बेटा बोललेलं आहे आणि माझे पप्पा पण मला बेटा बोलतात, तर ती आपले असल्याची वाईब आलेली मला त्यांच्या मम्मीशी जेव्हा फर्स्ट टाइम कॉलवर बोललेली. बाकी फॅमिली पण मस्त आहे, मिक्स होणारी आहे. मला पहिलं वाटलेलं की मी ॲडजस्ट होणार नाही त्यांच्यामध्ये, बट जसं आम्ही सगळ्यांना भेटली आहे तर खूप छान फॅमिली आहे. या पाटील म्हात्रे फॅमिलीत येऊन मला काहीच दिवस झाले. या फॅमिलीतील सर्वांचा स्वभाव खूपच प्रेमळ आहे. भावेश भाऊसुद्धा खूपच चांगले आहेत. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून भावेश भाऊ आणि हिना यांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. भावेश माझा मुलगा आहे, खूप छान आहे, त्याचा स्वभाव खूप छान आहे. मला खूप सांभाळून घेते. त्याचे पप्पा गेले तर मला त्यांनी खूप सांभाळून घेतलं. माझे सगळे दीर सगळे मला खूप हे करतात. काजळ लावणे आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातला असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी. आम्ही लहानपणापासून खूप खेळलोय, खूप मजा केली आम्ही. आज त्याचं लग्न होतंय तर मला खूप आनंद होतोय. सोबत हिना वहिनीला मी एवढंच सांगेल की त्याला सांभाळून घ्या, आमच्या घराण्याला सांभाळून घ्या, बस एवढंच. थँक्यू.